जाऊन रे किल्लेच नको सर कंटाळा येतो आमका नकोच राव आधी चलत राव तो जाते तो जा हे बाबा खडे चाललं आम्ही तर बहिणी आमच्या जीवाची हार जाता आम्ही आमच्या ज्या तो जाऊन रे ती आणखी कसले मोबाईल औषधीच्या भावाची मारते बहिण्यावड्यानं जाऊन गेलो कडे पाटकडे काय रे चल चल वाटत चल इथून जात चल तोंड घेऊन मेल्याचा तोंड दिसता रागान जातलो आणि या जातलो चल जाऊ तोंड घेऊन जा येऊ नको अयो आज जातोय परत कधी जा, नाही रे, तरी काय फरक नाही असा माका जा पहिलाच सांगते जाऊ काय नको सांग तू जा जा काढणार नाही माझा जेवते ना परत नको नको नाही लिहायचे माझा गरज नाही जा आयुष्य बराडी आहे. भाई अरे आमचा एक तर नीट नाही ते तुझे मोबाईल डपटून डपटून चल इथून चल ए, जा. दादा, नको जाऊ ये बाबा बाबा नको ये सोड. बाबाजी सांग किती बाबा बोलताय का बाबा नको कौतुक कर परत माझे बोला नको हा हा. या झक मारते ती आणि परत तो. बोला नको ए, जाण्या, नको नको जा, जाऊ जा. जाण्या, आज ह्यो जाते ना तोंड परत घेऊन कधी चल जेवते ना. राव. काठी कशी नको बोलायचे का खत्म काठी करी तो किलेस, रोज किलेस निघतो करते माझ्या पाठून गया काठी काढतल दुसून ना तोंड घेऊन दुसून बाबा तोंड ये घेऊन नको जाऊ ये ये एवढं नको किती मोबाईल बोलताय का किती बोलतात किती बोलतात आता ये पाठी परत